मला माझ्या मित्राचा फोन आला. त्याचं लग्न ठरलं होतं आणि येत्या 8 दिवसांनी त्याचा साखरपुडा आहे. त्याचा साखरपुडा कोकणातील एका गावात होता. मलाही कधीपासून कोकणला जायची इच्छा होती. म्हटलं चला या निमित्ताने का होईना कोकण पाहूयात. मला सोलो ट्रिपवर जायला खूप आवडायचे. एकांतात स्वतःला वेळ दिला जातो. शिवाय याच्या त्याच्यावर अवलंबून राहण्यापेक्षा मी एकटेच गाडी काढून जायचे ठरवले. रात्री जेवण वगैरे करून निघूया, सकाळपर्यंत तिकडे पोहोचू. साखरपुड्याला हजेरी लावून 2 दिवस कोकणात भटकू आणि मग परत येऊ, असा साधारण प्लॅन ठरवला होता. साखरपुड्याच्या आदल्या रात्री 9 वाजता मी निघालो. आधी पेट्रोल भरून घेतले, गॅरेजवरून गाडी नीट असल्याची खात्री करून घेतली आणि मग बाप्पाचे नाव घेऊन माझी सोलो जर्नी सुरू केली. गुगल मॅप लावलेला म्हणून दाखवत असलेल्या डायरेक्शनवरून गाडी चालवत होतो. रस्त्यावर पण फार वर्दळ नव्हती. बघता बघता 1 वाजला. आता गाड्या पण क्वचित येत होत्या. जंगलाचा रस्ता चालू झाला. आजूबाजूला फक्त अंधार. माझ्या गाडीचाच काय तो लाईट होता. मी बऱ्याचदा असा रात्री प्रवास करायचो म्हणून याचे एवढे काही मला वाटत नव्हते. अचानक हळूहळू झटके खात गाडी बंद पडली. काही केल्या सुरूच होईना. येताना तर चेक करून आणली होती, मग मध्येच बंद कशी पडली काही कळायला मार्ग नव्हता. मी खाली उतरलो. कुठे गॅरेज दिसते का ते पाहू लागलो, पण जंगलात कसला आलाय गॅरेज. मी मागून येणाऱ्या एखाद्या गाडीने पुढे गॅरेज असेल तिकडे जाऊन आणि त्या माणसाला इथे आणूयात म्हणून गाडी यायची वाट पाहू लागलो. तेवढ्यात एक 4 व्हीलर येताना दिसली. मी गाडी मागे येऊन त्याला थांबवायचा इशारा करू लागलो, पण तो भरधाव वेगात निघून गेला. मी त्याला शिव्यांची लाखोली वाहत होतो. परत गाडी येते का याची वाट पाहू लागलो. बघता बघता 2 वाजले. एक खाजगी मिनी बस येताना दिसली. मी मनोमन देवाला धावा करीत होतो, निदान या बसला तरी थांबवू दे. ड्रायव्हर खरंच चांगला होता. त्याने गाडी माझ्या पुढ्यातच थांबवली. मी सांगितले की माझी गाडी खराब झाली आहे, कृपया मला पुढच्या गॅरेजवर सोडता का. तो मानेनेच हो म्हणाला. मी त्याचे आभार मानले आणि त्याच्या बाजूच्या सीटवर येऊन बसलो. मागे सगळे झोपलेले दिसत होते. अंधार होता म्हणून जास्त काही दिसत नव्हतं की मागे किती लोक बसलेत, पण गाडी पूर्ण भरलेली असावी असा मी अंदाज लावला. मी त्याला म्हणालो, मी गाडी चेक करून निघालो होतो, तरी कशी बंद पडली काय माहिती. त्यावर तो काहीच बोलला नाही. मी त्याला सांगू लागलो की कशी ती आधीची 4 व्हीलर समोरून भरधाव गेली, पण साधी विचारपूस करण्याची त्याला माणुसकी नव्हती. तो अगदी शांतपणे गाडी चालवू लागला. मी म्हणालो, बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर मला किती वेळ ताटकळत थांबावं लागलं असतं. तरी तो गप्पच. मी उगाचच जास्त बडबड करतोय हे लक्षात आल्यावर मी गप्प झालो आणि कुठे गॅरेज दिसतं का हे पाहू लागलो. बराच वेळ होऊन गेला, पण गॅरेज काही दिसत नव्हतं. इकडे हा ड्रायव्हर पण त्याच गतीत शांतपणे इकडे तिकडे न बघता गाडी चालवत होता. जरा विचित्रच वाटतोय असं मी मनातल्या मनात म्हणालो. खिशातून रुमाल काढताना माझा मोबाईल खाली पडला आणि मी सहजच खाली वाकून मोबाईल कुठे पडला ते पाहू लागलो. बघता बघता एका जागी माझे लक्ष गेले. ते पाहून माझ्या तोंडाचे पाणी पळाले. माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, म्हणून मी परत परत पाहू लागलो, पण दृश्य तेच होते. घाबरून मागे कुणाला तरी सांगावे म्हणून मी मागे बघितले, तर मागे पण तेच दृश्य होते. मी मोबाईल उचलून परत बसलो. भीतीने अंगावर काटा उभा राहिला होता. माझ्यात बोलण्याचे पण त्राण नाहीत असे मला वाटू लागले. ड्रायव्हरकडे बघण्याचे पण मला धाडस होत नव्हते. कसेबसे सगळा प्राण घशात आणून मी म्हणालो की थांबा, मला उतरायचे आहे. त्याने लगेच गाडी थांबवली. घाईघाई मी गाडीतून उतरलो. तशी ती परत निघून गेली. मी घाबरून कुठे उतरलो आहे हे मला पण कळाले नव्हते. दूरवरून एक प्रकाश दिसत होता. मी जवळपास पळतच तिथे गेलो. एक छोटी चहाची टपरी दिसत होती. मी तिथे जाऊनच थांबलो. जोरजोरात श्वास घेऊ लागलो. माझी हालत बघून टपरीवरील दोघे धावत आले. मला बसायला खुर्ची देऊन
पाणी दिलं. मी घाटाघाटा पाणी पिलं. ते म्हणाले, काय झालं तुम्हाला, का पळत आलात? मी त्यांना सांगितले की माझी गाडी बंद पडली म्हणून मी एका मिनी बसमधून येत होतो. माझा पडलेला मोबाईल उचलायला गेलो आणि जेव्हा मी खाली वाकलो तेव्हा मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. त्या ड्रायव्हरचे पाय चक्क उलटे होते. मागे पाहिले तर मागच्यांचेही पाय उलटे होते. खूप भयानक होते ते, खूपच भयंकर. एवढा भीतीदायक प्रसंग मी जन्मात कधी अनुभवला नव्हता. त्यांचे डोळे मोठे झाले. दैव बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात. ते म्हणाले की तुम्ही सांगताय त्यावरून एक घटना आठवते. काही वर्षांपूर्वी एक संपूर्ण कुटुंब मिनी बसमधून प्रवास करत होतं. याच रस्त्यावरून चालले होते. ड्रायव्हरचा अचानक डोळा लागला आणि इथून पुढे असणाऱ्या एका नदीत त्यांची बस पडली. बसमधील सगळे बुडून मेले. काही जण म्हणतात की बरोबर त्याच दिवशी ही बस पुन्हा प्रवास करते आणि इथेच नदीत पडते. तुम्ही उतरला नसतात तर तुम्ही पण बुडून मेले असता. नशीबवान जे तुम्ही मृत्यूच्या दारातून परत आलात. माझ्यासोबत घडलेल्या प्रसंगावरून मला त्यांच्यावर विश्वास ठेवावाच लागला. 4 वाजता जेव्हा त्यांच्या शेजारील गॅरेज उघडले तेव्हा मी त्याला गाडीजवळ घेऊन गेलो आणि काय आश्चर्य की गाडी लगेच चालू झाली. माझ्यासोबत हे काय घडतंय मला कळतच नव्हतं. मला पुढे जायची इच्छा होत नव्हती. मी गाडी चालू करून परत युटर्न मारून माझ्या घरी निघून आलो. पण अजूनही मी त्या रस्त्याने पुन्हा गेलोच नाही. अजूनही तो प्रसंग आठवला की अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाहीत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.